नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे शेवायची खीर। शेवायची खीर कशी तयार करायची व्यवस्थित प्रमाणात मी दाखवणार आहे आणि त्यासोबत काय काय घालायचं हेही मी दाखवणार आहे। हलवाईसारखी परफेक्ट अशी शेवायची खीर मी दाखवणार आहे। अशा बारीक शेवया बाजारात मिळतात, ह्या घ्यायच्या किंवा दुसऱ्याही तुम्ही शेवया घेऊ शकता। गव्हाच्याही शेवया घेऊ शकता। सर्वप्रथम आपण शेवया भाजून घेऊया। तुपातनं शेवया भाजून घ्यायच्या। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। थोडंसं तूप घालून शेवया भाजून घ्यायच्या। शेवया भाजताना मंद आचेवर भाजायचं, करपून द्यायचं नाही। करपलं की करपट लागतं आणि छान टेस्ट येत नाही। त्याकरता व्यवस्थित चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं। एक 5-10 मिनिटं लागतात भाजायला, जास्त वेळ लागतो। शेवया भाजून झाल्या आहेत, एका भांड्यात काढून घेणार आहे। त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घालणार आहे आणि ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं। काजू, बदाम, पिस्ता, मनुका भाजून घेणार आहे। 2 मिनिटं ड्रायफ्रूट ही परतून घ्यायचं। नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे शेवायची खीर। शेवायची खीर कशी तयार करायची व्यवस्थित प्रमाणात मी दाखवणार आहे आणि त्यासोबत काय काय घालायचं हेही मी दाखवणार आहे। हलवाईसारखी परफेक्ट अशी शेवायची खीर मी दाखवणार आहे। अशा बारीक शेवया बाजारात मिळतात, ह्या घ्यायच्या किंवा दुसऱ्याही तुम्ही शेवया घेऊ शकता। गव्हाच्याही शेवया घेऊ शकता। सर्वप्रथम आपण शेवया भाजून घेऊया। तुपातनं शेवया भाजून घ्यायच्या। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। थोडंसं तूप घालून शेवया भाजून घ्यायच्या। शेवया भाजताना मंद आचेवर भाजायचं, करपून द्यायचं नाही। करपलं की करपट लागतं आणि छान टेस्ट येत नाही। त्याकरता व्यवस्थित चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं। एक 5-10 मिनिटं लागतात भाजायला, जास्त वेळ लागतो। शेवया भाजून झाल्या आहेत, एका भांड्यात काढून घेणार आहे। त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घालणार आहे आणि ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं। काजू, बदाम, पिस्ता, मनुका भाजून घेणार आहे। 2 मिनिटं ड्रायफ्रूट ही परतून घ्यायचं। हेही ड्रायफ्रूट करपून द्यायचं नाही, मंद आचेवर ड्रायफ्रूट ही भाजून घ्यायचं। ड्रायफ्रूट भाजून झालेल्या आहेत। आता त्याच ड्रायफ्रूटमध्ये दूध घालत आहे। तुम्हाला शेवायची खीर किती पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे दूध घाला आणि साखर ही घालता येईल। तुम्हाला शेवायची खीर गोड पाहिजे तेवढी साखर घाला। 1 मिनिट ढवळून घेऊया आणि दुधाला उकळी येऊन देऊया। 1-2 थेंब इन्सेस घालणार आहे। पेनीला इन्सेस घातलेला आहे। बदाम मिल्क पावडर ही घालताय। त्यात केशर, बदाम, वेलदोडे आहेत, याकरता ही पावडर घालताय। MTRचं बदाम मिक्स ड्रिंक पावडर घालणार आहे। यातही बदाम, जायफळ, वेलदोडे असतात, त्याकरता मी हे घालताय। कुठल्याही प्रोडक्टचं प्रोडक्शन करत नाही, मला चांगलं वाटतं म्हणून मी घालते। 1-2 मिनिटं परत सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया। दुधाला उकळी येऊन देऊया। दुधाला उकळी आलेली आहे। आता शेवया घालणार आहे।
सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं आणि 1-2 मिनटं शिजवून द्यायचं. शेवयाची खीर तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. शेवयाची खीर तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने शेवयाची खीर तयार झालेली आहे. शेवयाच्या खीरला वर्ण गार्निशिंग करूया ड्रायफ्रुट्स घालून. अशा पद्धतीने शेवयाची खीर तयार झाली आहे. खूप छान टेस्टी अशी शेवयाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझी रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा.